हा हॅलो, कशी असतो गो? अजूनही उठल ना बा तू गेल्यात बरे मग. हय हा तू गेल्यात बरे. आमगेर काय ना हिंग चारा सुमारे कम उठून 7 घालू लागतात. चहा जाय करून घेऊन असं गो एक दांड कॉम्बो जवळजवळ असा आपलं फार्माचं दिसता पण गावठी चहा 4:15 झाला की काय ना चहा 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 होय गो. एक दिवस सूप म्हणा बेदारण गेला तिथे सदा वाटून चंद्र पडे तर फाल्या गेली धारा कोणा समजा काही पण उरता तुम्ही बरे हा उठचे रेंज ना तुका खाय रे हाय बाय आज सुंदर ऐकत पण सूप म्हणणा बेदारण गेला 4 की चहा काय ना मागे नाही हय गो नाव देवा पुजून जाले गो कामा गेलो तरी पीठ थोडे आशिल्ले पोळे भाजून मुगो पोळे खायले पोळे सरले तोप पिठा तोप धुवून घेऊन माळ्या आमचं खान दवरलो आणि काय ना यो गो एक दिवस आमगेर हय आता परत आड पडता घराकडे गो कामा गेले आम्ही पहिला की कशा आड पडचेच नाही कोण ना जाल्यार यो एक दीस हा गो सवता आई कितें तूं सांगून यो गो हांव ना आई कितें तूं सांगून तुमगेर येना तशें करून यो हय हा बरें तर दवरूं तर फ्रेंडार बर्थडे आसा विश कर तांकां हय यो गो तेन्ना पोळे भाजी पोळे बी कांय नासले म्हूण सांगला पीठ पर्यंत सरलें बरें दवरता जाल्यार बी म्हाका च्या पडना कशें अजुनी पोळे केले म्हणटा मनाचे रात उलयले पळयल्यार पोळे केले खंय पीठ आशिल्ले तो गोमती मारले खंय म्हाका कित्याक दिलना काय अजुनी इतले उरतले अजुनी टायम जाल्ला याद बी ना जावन कोण दितले आयच्यान जाल म्हण जाल्ला फाल्यांच्यान उमेशाच्या जेवणाक म्हण जालो हे मगेर 30 दीस सरतात आयच्यान अरे देवा नशीब हा म्हाज्या हय रो हय सकाळ अशी फोन केल्याशी हा सकाळ नाही पळय आज सकाळी केला तुवें हय गो बाबा एक दिवस आराम आशिल्ले फाल्यांच्यान सकाळी उठून मरू जाय सई रे तुका आमगेर आनी कोण सोसो सोसो पोसला न्ही आमी हय एक म्हयनो आराम सुखात आशिल्ले कितें करून मरतले आयच्यान एक म्हयनो सुरू मागेले ड्युटी खंय गो 30 दिवस कितें काय बेजार ना 30 दीस भावले घरा कितें सांगेर हय कितें 31 तारीख आमचो संबंध ना 30 म्हळ्यार 30 आमगे उलवणी तितले जाला आनी तेज्या भायर अर्थ माहीत आसा कोणा वडची ना पयले सांगून दवरता माम खूब बरो खबर आसा कितलो बरो खबर आसा हो सगळें काम करता हय उदक भरता भाणां उदक घालता आंगणात सान मारता कितलो काम करता आनी असो सोसो काय ना पायार पाय घालून बसता सकाळी चपाती केली तेणी हे खबर आसा तुका जालें ओगो हांव अजून ब्रश केलो ना बरें हा बाय सोस्या सोस्या म्हटल्यार हांव आज उपाशी मी 30 दिसाचेच वाटेकन गेले 31 तारखेक उपाशी म्हण जालो तशें म्हणे पोळे खावन घेवन बापाले केले दिसता हे सांगतले कळ्ळें म्हाका श्यामलाल
अरे बाबा वाटे बी कसं पडा नाही का गेले मी अळे कुठून होतो डोळे अळे को सो असेल हाय खायला मग आंदोलन जा असेल मला कळलं नाही चपाती बाबा मग कधी उतरून लागला मग कळलं उतरवणी लगा आता हे हे पटा कुटकुटू पटा कुटकुटू उपाशी रे परमेश्वरा माझ्या मध्ये तरी ऐकूया कित्याक बेजार कस कित्याक कित्याक रे नाका बायलांक कितें म्हणलें नाका कितें म्हणलें कितें जिवा आराम ना हे आतां लायक पद बरें नाशिल्लें जालें तरी कितें रे विश्राम मन सवत आसता हय मरे विश्राम मन वता बसवतलो जालें कितें म्हाका सांग मरे म्हाका कळटा तर कशें हें तो घेवन सांगना सांग सांग कशें तें सांग कशें करता सांग म्हाका कळूं जाय न्ही हें कितें करता आता काळच्यान भटभर च्यास ना दिला पोटात खाऊन आता अरे बाबा बाबा केन्ना तुगे दोळे पोटात आनी मिशी तोंडात गेले दिसता कितें कितें उपाशी जेवण घेना सकाळच्यान काय ना रे जेवणाचे बी ना म्हणून जालते जालें कितें कित्याक ना च्या बी कित्याक ना वाट्याचेर भोग येयली तेन्ना वाटिकन घे म्हयन वाटकन घे म्हणटा तूं म्हयन न्ही खंय 30 दिवस खंय कितें 31 तारीख येयली तेन्ना उपाशी 30 दिवसां हिशोब 30 दिसाचोच करून घेयले म्हाका कळना तेन्ना मग तूं विचार कर तूं बरें कर विचार करून वाटिकन घेवच न्ही म्हाका कळना 31 तारखेक उपाशी हय आयतार उरल्यार बी म्हाका त्या दीस वार 31 तारखेक 31 वार म्हाका वाट ना घेवन पण ऐकून घेऊन विचार करून घेऊन घेऊन आशिल्लो आज खंयच्या घातल्यान जेवण ना म्हणटात म्हाका काडल्यान बी नात्या घातल्यान म्हणटात हय मरे आतां येयल्या तुमगेर घरा खातीर म्हाका हांव घेवन येनाशिल्लो म्हाका खबर उरला रे अशें करप तेमी साप नालायक लोक न्हू रे जाणटेले उपास मारता म्हणल्यार रे अशें नालायक लोक मेळटा थंय पळोवंक त्या नालायकाक तुगे चेडूं बी येयला रे मागे चेडूं कशें आशिल्लें म्हागे चेडूं बरें गाय आशिल्ली गाय हिंगेन मोस सांपडटा मागे चेडूं रस्त्यार वयताले आपूण घरांत घेताले खबरच काय पळयलें कळट तेका रस्त्यार वयताले घरा घेवन सारकें रस्त्यार वयता भुकेन घेता तेका आपूण घेवन घरांत वाडटाले म्हाका घालून रोग येयले तुगे चेडवाक म्हाका जेवण घालून रोग येयले का म्हण घेवन हिंगेन पाड पडले हिंगेन पाड पड का पाड पडले धाड दिले म्हण कोणाक खबर वैकुंठा कितें म्हणटा मागीर ते काम करतलो सांग तुगे कितें काम करना सांग सगळे महिन्यात 30 तारीख येवचे कॅलेंडर काही मेळटा का पण कितें
काशा सगळं म्हणजे 30 तारखेला कॅलेंडर होता हा एक दिवस 30 एक महिना 30 तर एक महिना 31 आणि फेब्रुवारीचा 28 29 येतात हा कॅलेंडर मिळचेत ना रे ना झालं 31 तारखेला उपाशीत पडतो कशा झाली तुझी परिस्थिती ते कॅलेंडर हा कशा पोहोचू जे छापीला थाटून घे सोडला ते तर परत हो पण वैकुंठा आज मागे मागे राम बोलल्या मागे ही परिस्थिती येईल क्षेत्र असून मी लहान होती आता शाळे कोण सोडला तुला अरे असं मॅडम असं राम गेलं ना झाले जाऊन गेले असू म्हणलो हा झाले जाऊन गेलं मॅडम मागे बाहेर मिळत झालं तू काहीच नाही त्याने सांग राम बोलल्या बाकी परिस्थिती हे दिवस पडेल मागे माझ्या नशिबात हे नशीब जाईल पडू अंबा बोर बाबा तू बोर याच्या काच असतो अजय ना तू कोण म्हणता एवढा आंबे जेवणा होता रे घबरो रे वयर वर वडील राहणार आंबा का त्याच्यावर तरी वचून राहू थांबतो का लाग रे याची वनातले तेव्हाच्या पत्तर नाजा किती खर्च म्हणून कळते ना मला विश्राम आम्ही काय उपाशी बापू उपाशी तिसरा मामा कळते जन्म रूपाशी मात्र म्हणतो रोजच्या परमेश्वरा वैकुंठा करते पीठ वाटून घेऊन इडली कोण घेऊन खातात इडली खाऊन पीठ करून खातो किती देवा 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 घरात पहिलं नाही दिसतं पुरा ते घायला शेड घायला पाहिजे पापिस्ता चहा कर हडतं चहा वैकुंठ बाबा चहा चहा बुडवून खातोय बाबा नाता मग चहा नाता इडली खाई चहा पिले झालेली किती तोंडात लाल म्हणून चहा चहा पी सोडली आहे लाडले रे बापा ती लाडले रे लाडले ती आमगे रे चिप्पी चहा करतात फुटी म्हणलं साखर घाल ना तो आता तू येईल म्हणून तू साखरीत पित चहा तर साखरी पाक करून देतो घालता तोंडातच करून हडतो पीठ रगडो जाऊन पडलं एक माझा सार कोणी काढला उरल्यावर वाटत चल त्यात आमगे नाही झालं रे अजून शेड घालते खाता तुम्ही घरात आता ते मीर हे मीर तोच रांधता तू खाता म्हाका बड्या कित खबर हे तोंडा ह्या रडायचं वाटता म्हणून हा मिचकर आलाय ता म्हण केला मिचकर ते तुमगे ना दिसतानी मसाल बी घालून करंटाचे लावून गुंड्याचे मिक्सर नाही मिक्सर आम्ही यार मिचकरच असा मिक्सर तर मिक्सर पण वैकुंठा काय जाईन म्हणताना मागेले जाता 30 तारीख अशी कॅलेंडर मिळचेत ना ते जायला तू काय उपास दोन्ही साथ करत पडे कश कर माझ्याकडे एक आयडिया आहे हाडरे बोलल्या ती किती हाडलं म्हणता माझ्याकडे एक आयडिया म्हणणार विचार असता बरोबर बरोबर हा विचार आज तो जर समजावं तर तुका टाइम टू टाइम जेवण भेटत दोन्ही करता येतं ते उपाशी पडणार उपास पडणार कर रे किती असेल ते उपाय किती कर रे हा उपाय करता जाल्यार तुवें ज्या चुलो जायना म्हटल्यार कितें हाय कितें जाला हय म्हणजे आनी तकली आलेली इतलेंच हय म्हणजे काय तकले आलेचे खंयचे एक सांग म्हाका कितें एक कर हा म्हणजे ज्या चुलोच नाका ना रे बाबा उपास पटाचेर उलो जाता विश्रामा तेमकां आपय तूं आपय तुगेलें बरेच मनशा आपण आहे म्हणतोय म्हाका बी लक्षात येयना रे हेड आपल्याला तेम कशें येताले बकरे येताले भे भे हांव तापय थांब तू तापय माझ्या नापो जाईल तेमकां मागेर पटा पयले काय ना आगवाळ्या पडतो आपय ना बाप्पा हांवें सांगितलें तें आयका अरे बाबा ऐकता काय ऐकलं जा म्हणणं तकली झाले विश्रामा अरे गोविंदा तिसरा भिंगाचो पळय उमेशाने गोविंद रे बाबा तेच रे विश्रामा गोविंदा आपय म्हणलो आणि परत थांब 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 दादा ते कॉलगेट घ्याय चालले बाहेर रे अरे वैकुंठ
झालं काम झालंय तू पटकन एक फोन करते हा चलत घरू येते की तुका चलो धरे माग तर धाड मात्र माझ गाडी घेऊन येताना बडा बरा खाणे म्हटलं आरोग्यात बरंच का म्हणतो वडावर बरं काम म्हणलं का नाही आरोग्यात म्हणलं काम झाले रज किती पगार रज 5 रजे रज म्हणजे पगार भेटत असे काम आहे होई काम बी नाही काम पूर्ण दुसरीकडे पैसे येतात सांगा म्हणजे राजानं 25 लाखाची इन्शुरन्स पॉलिसी केली राजा किती किती 25 लाखाची इन्शुरन्स 25 लाख राजा इन्शुरन्स केला आणि ते फाले मेच्युरिटी जातात आता फाले कोण त्या व्यक्ती राजा होऊन घेऊन ते सही मान घेऊन 25 लाख हाडू शकतात पण इन्शुरन्स केला ॲम्ब्युलन्साचे हॉर्ट झाला इन्शुरन्स पण हे 25 लाख आमचं मॅटर आहे झाले फाडे काढ शकते नाही थांबा आणि काम करते अनेक असा आज तुम्ही फाने काढला 25 लाख रुपये मिळतात तुमका आणि तेच तुम्ही कंटिन्यू करत परत घेऊन घेऊन आज जो घ्याल नंतर 1 करोड रुपये आजा पावले 1 करोड नाही तू रोड सुद्धा पोहोचू शकणार जायला पडणार तुम्ही हे काम करूया 1 करोडाचा वस्तूच टाका 25 लाख रुपये मिळतात आणि 25 लाख रुपये घेऊन सोड्या 1 करोड किती केला रे रिन्युअल केला 1 करोड मिळता आज होईत रे ना जरा 25 लाख ना 25 लाख किती तुम अरे 25 लाख मिळता म्हणजे 25 लाख घेऊन सोड्या मरे नागा कित्या 1 करोड जाय अरे किती म्हणतो कित्या 25 लाख खय रे तू गेले 5 लाख ऋण असतो रे बापे अरे बाबा ही नोर हा पुरते हे तरी 1 करोड जाय 1 करोड जाय ते किती जाय ते आयडिया हा सांगता पण तुम्ही मला साथ दिला हाय म्हणजे किती करू 1 करोड रिन्युअल करूया हा ते एजंट मिळता आणि रिन्युअल करू आजा तुम्ही पैसे घेऊन तू रिन्युअल करा पण आजा जेव्हा पण हे आजा जेवण घेऊन टाइम तुला मिळू काय अजून मॅडम अरे आजा फुलावरही पडेल जेव्हा आज कितले बेस्ट जेव्हा आज म्हटला झाला म्हाका हय 1 करोड आज किती वयर गेल हय बरे अरे हे बाय पण ये तू आजा बी कित्या सांगशी आम गेल्या खान उठून खान जमणी खान मारताना ए हुकूम मग पहिले सांगून आज आम गेलो की समजून गेलो? आज आम गेलो आज हा आजा कित्या सांगा आजा तुम्ही एक करोड सकल पडेल भेटता लो थांब रे अरे काका नमस्कार अंतराने वर उठवून सोडता रे कोणतरी कोण सोडतात केला पैसे गेले तुम्ही गेले अजून याला पैसे गेले कसं तेवढं का कोण ते सांगितले तुमच्या 1 करोड सकल पडेल आपण येता ना अंत तकले घालते केकड्या 1 करोड उपाशी मरण समणी मारू आजा जेवण बी त्या वर्षात होतं अरे इसोड करोड फिरवतून या धंदे धडाके गंगल मात्र उठो झाला मागते ना बडबडते केलं पाहिजे 25 लाख रुपये आम्ही घेऊन टाकतो टाका 1 करोड रेल्वेवर पण घेऊया आजा पैसे घेऊन पडले रिन्युअल करू तुम्ही किती भरताल करून व्यस्त होय की बाबा हा बेस्टच रे आडाच ते लागतं नाही अगर माम तो आले भऱ्या बडा वाढायला माम तू गेलो नाही एजंटा मिळता काम करून घेतो एजेंटा थांडे आम्ही ओकाल काम कर घेतात बरे यो हो बाय बाय या नंबर खाऊ म्हणता तुम्ही पटकन तयार करून लागला कोणाच्या फोन करते भांडी पण घेऊन
भाऊची पोरांक फोन करता आजा ठाणते आपला पडे चला म्हण घेऊन भाऊजीन फोन केला हय बाय बी सगळं आराम भाऊजीन ह्या लग्नाला किती गडबड कर लागलो पळयचे तिथलं कर म्हाका पळय जाऊ रे पोराक हाय पोर बरी रे मागेली खरी हाय खरे पुढे व्हायची बाबा कडे भाई अजून हुकूम तयार झालीत ना होतं ना जगात बॉटलला रोखत सांगा तू अकल तयार झाली मग तू अकल तयार झाली पहिले मुलं कळते तू गेला मुलं कडे का तुका आई आज आम गेलतो आमच्या किती सांगा पहिले हांग दौडता तू खोप होते तापतो माझे ए माझे हात मुतो त्याचे तापो लिहिते की तापू नाही तू हाताचे तापलं तर हा माझ्याशी तपक्या तुझ्या तपते किती आहे म्हणतात तुम्ही सगळेजण तापील पुढे मागे नेऊले अरे ते मागे शिरशिराज अंडर पॅन्ट काहीत रे त्याला सोडून होत ना का त्यांना मेळा बसा मॅडम बांधून जाणते आता सोडून घ्या तुम्हाला ते एक दिवस बसा बांधून जाणते रे खूप शाळे रे तुझ्या भाई रे किती रे आम्ही सामान घेऊ जाय आता बा मागे हे बेजार आहे बोला तू आता बाहेर गेर व्हायचा कोण सांभाळतो राही आजा कधी गडबड पिशी बंद खवत आहे रे मला खबर ना खवत म्हणून बाई गेर रोज म्हणतात मी आज देवा वयता नी आज देवा गेला म्हण बाहेर गेर वयता पंचायत देवा वयता अजून देवा गेला म्हणून काय कित म्हणलो अजून देवा गेला वय लागेल ते अशा काही नी आज देवा गेला म्हणे बाहेर गेर तू पंचायत देवा वयता आवाज घेऊन येतो होय देवा तो अयोध्या मागे सांगलं रे माका खबर नाही पण आता तुम्ही सांगलात माका अर्जंट अर्जंट करून अर्जंट अर्जंट म्हणला तुम्ही तयार केली तू झाली तू आजा काय करते मेकअप करूया ही मारतीस ना तू घेऊन होत नका घेऊन हे दुसरा सांग नक्की बरोबर आता मेकअप पडे आजा खरे नाटका पार्टीला जीवित पडे अरे नाटका पार्ट मागे टायमात कोण रे मागे टायमात तोंड झालं मागे त्या टायमाचे नाटका पार्ट करणार असेल रे बाबा अरे मागे टायमाचे नाटका पार्ट म्हणजे किती विलन पार्ट कसं करतात हो सापू बन्नी बरे करतात रे अरे माझ्यातलं पाठ करणार म्हणेच त्याच्या गावात कोण बरोबर हाय पण पाठ करू अरे हा स्टेजर येईल म्हटल्या रे सिटी पडताले भितर वर समोर सिटी बाहेर पडतात ना रे बाबा मग त्यानं त्या टायमाचे खरे नटी आणताना तुमगेला मला खोटे नटी आणण्याचे तुमगे किती सकाळी 20 ऑर्डर फिरी सांगले मग त्या नटी पाठ करतात आणि त्या टायमार खरे नटी आणताले हा त्यांना त्या नटी पडला आवेश येता नो हा नाटका आता तुमगे नटी आपल्याला नाही देता अर्थात का बरोबर नटे मी जबाबदारी पुरा तुझे तशी अरे सगळे सायकलाचे नटे कोण पावे तशी सगळे नटे आहे पाळेला त्या नटे पुरा पावलं तू एक काम करूया की तुला येत रे घरा हा होय रे विचार काही बळ्या बी आवड पावेला आणि फोन करा सावधान अजा सावधान की तुला येतात तुम्ही हा काय काय सांगत बदलता पण तू आहे म्हणजे कसलं होती तुला नका अजा अंकोला किती जावा तू अजून हात काय घट मोठा असतो पण तू आणि किती रे अहो तुम्ही काय किती आवता खेळता काय केलं क्रिकेट खेळता क्रिकेट नाही इस्पिट आलं इस्पिटा खेळा धावूच पडता पोलीस येईल ते धावच पडता पोलीस येते धावच पडता अरे पोलीस येईल त्यांना धावचेच पडतात आता व्यथ पडतात खूप लोक तस्कर खेळू बसेल त्याच्या हॉलाच्या कंबरवर उचकातलं सुद्धा धावला एवढं पैकी का कंबरवर हळा देखील खेळू बसेल पडावर गाडी पोलिसावर गाडी येते रे तर इस्पीट हाता घेऊन कंबरवर उचकातलं धावतो तो फोन करतो मागे 70 पॉईंट 10 म्हणजे
जेवण मग केसतो यांची आजा हरकत ना उद्या तुम्ही थोडं बसताय रे कोणा ना पान म्हटलं खबर ना बोला आता दोन येईल जाऊ लग्न पाले एकच जाता रे रोका पद्धत बसता आले ते म्हणजे पान म्हण कळणार चल आजा होतात देखील होतात एक इतकून दवरला कित्याक थोडूक मी प्राय करून रव्या लोळून दवरता पण थोडं म्हणतो या सांगता का त्याने धोडूक म्हणणार तू सांगत म्हणता नाही तर सांगतात आता ते सांगता थोडं आता सांगतात सांगतो का तू दांड्याला कशुलेच काढा दांड्याला कशुला काढे गाव कसं जाईल ते धोडूक म्हणतात धोडूक राहा पुढे ते अरे? धोडूक राहा पुढेला आणि पुढे बघा खाली घोडूक राहा पुढेला माझं धोडूक धोडूक खबर असा फुगडो बरोबर तापूस पडल्या कामाचा धोडूक म्हणतात चला अंडर पॅन्ट अंडी बघा हे मुडकी घ्या मडकी नाही पिशवी घ्या पिशवी घ्या आणि बाण मुका जाऊ नये चढ मुका चढ ठीक आहे अरे बाबा तू नका किती बसाव घेतो डबतो खर्चा मार तू नका बाहेर गवा आम्ही कळणार आहे नाटक तू मुकालपट्टी आवडता हा आणि आपण येत असताना तू कोणाहून चिक्की घेऊन चिक्की म्हण मात्र चिऱ्या पत्र अडचण एक चिक्की म्हण दाखवत आहे तू वैर खाई कोणा तिला चिर आडे की समजा सांग किती तू अंकला चिरा लोड आडो तुम्ही समजा ना चिरा लोड आडू घ्या चिक्की चिक्की गोड पुरा कायदीत घाण पाच शेंगा घाण चरा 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 चौ अरे बाबा चिक्की मुलगी कळली का वाटून दाखवता म्हणणार चापचे पडेल चिक्की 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 हा घेऊन येतात बाप मुकारो रे बाप मुकारो पूत मुकारू जायनी बापा बापा होता तेवढं मुकारू तू जायनी किती दे दादा मुले का चित्र बापा हा चालू मुकारू म्हणतात दांड्याला फकाड करतात दांड्याला हाय चालू मुकारू चालू मुकारू किती फकाड करतात चला खान मला वैकुंठा त्यांच्यापेक्षा तू खूप शाळे झाली कोण नेमके तर उलट मग त्यात येईल नाही खान मोठं बार किती झालं रे मग मसणार होता बाबा मागे चूक झालं तेच तर येईल नाही पण मोडकी धर म्हणता मुका रुस म्हणता तस म्हणतात त्यात केला हा होता हे उठता उठता भावाची रागा तो ऐकून का तुम्ही हा घेता बरोबर बाहुली चलती पंढरीची वाट लाईल मरे मागे वाट आहे ना मरे चल चल एक कडकडा मार गेल की बाई आता इन्शुरन्स ऑफिसर येतो का ते हो म्हणत चालते कशा करणं डेथ सर्टिफिकेट पटेल मरण दाखल एक डुप्लिकेट करते दाखवचे 1 करोड मागा 50 तो 50 आणि त्या काय मागे 50 तो कधी 50 पुरा मागात ते पुन्हा जाऊ जाऊ चला बरे मुकाल का मला या चला फोटो उल्टा सती ह्या म्हणून कपडे घालून खूप आहेत का तू अगो तू विचारतो कोण नाही गो माका कोण विचारतो रे माका विचारतो कोणाकच पडे काही हक्क ना तू विचारतो कोणाक हक्क ना अगो तुमच्याकडे लग्न झालं ह्या भावाचा कसा याद होतो का की समजून घे तू किती रे अगो ह्या म्हणून हे कपडे घालचे बघतीस तू का अरे हा किती बी घालू पण ती पंचायत चुकू नका हो मन तोंडाल म्हणून चाल ना हो मी कर्तव्य होता की बायला किती जाय आणि किती नाक म्हण घेऊन वाचतो का सगळं मला खबर असतो बायला किती जाय किती नाक म्हण घेऊन आता सध्या कामाला म्हणतो मग साडेबार सांगते हो हो किती सध्या तू किती दिवस झाले बेकार पडलो 3 महिने झाले आणि सध्या कामाला म्हणून सांगता माझ्या पैशाचे तू नाचता आणि बायला नाक काही सांगता
माग सांग ना तू अगं बायला कामा गेला म्हणून हरकत ना पण बायला खवा गेलं वागते तरी सारखी वागू जाय पैसे कमवला खवा किती किती बोलला तू हिंगा कसली पुसट काम करतो गेले ह्या नेमण्यान हे ड्रेस मोकला ड्रेस घालून बरं वारे गेला कपडे कपडे कडे तुम्ही कडे उतर मग तू माग सांग ना का सगळं काय मग एकीसारखे येईना बरोबर हांव इंटरव्यू दिला ते इंटरव्यू घेवचे करता आणि म्हाका ते काम दिवचे दुसरे जाता तशें हांव इंटरव्यू फेल जाता लग्न जावन 10 वर्स जाली काय पटलं नाही तुका आता 3 महिन्याकडे तू म्हाका शाणेपण सांगता 3 महिन्याकडे म्हाका शाणेपण सांगता तू तू सध्या बेकारच म्हणते सांगता सध्या बेकार नाही आता 6 महिन्यात तू बेकारच पडला माझ्या पैशाचे तू जीवन जगता नाही व्हायला म्हाका शाणेपण सांगता हा पैशान घरात चलत पण घे घर असा ह्या किती शिला घरात खबर असो अगं तू पगार हाय तरी दुकानाकडे सामान कोण हाट हांवच हाट मग तू येतो दुकानाकडे ना पैसे कोण हल घेत तू गेले कोणाले तुका बाप तू पैसे तू माझ्या पैसे तू सांगता आणि म्हाका काय सांगता कोणा शाणेपण सांगतो तू कोणा कांतू रंगत जमून हा देख शाणे खंयचे हे सगळं शाणेपण तू माग सांग ना का बेकार असानी वेळेला म्हाका काय सांगता हा बेकार म्हणतो तू मजबूर असतो का लोकांवर हेडबर त्याचबर गाडीच्या तुझ्या हा उपलाग फिन हा कशी कंपनी मध्ये कसलं माणूस सांगायला म्हाका कमायचं असा हा फिरता हे तर तुझ्या किती त्रास असा हो हाय माका हंगा थिंगा गेल लोक किती म्हणता खबर आसा तुका आज तुगेल बाद आज हेडबर गेल मरे फाल्यां हेडबर गेल मरे म्हणटा किती लोकांना गाडीचे भेटय तोंडा याचे किती उलय नका बरे करून घरात गावची उलय ना ना तुमको लागतं कळले का तुझ्या बाहेर म्हाका जाय म्हणना किती तुगेल हाव ऐकतले काय गरज ना माझ्या पैशाचा तू जगता तुगेल हाव ऐक ना तू किती जगाचे कण घेतात सॉरी बसा बसा म्हाका एक सांगा तुम्ही आमगेले कंपनीत 1 टाइम इन्व्हेस्टमेंट जाल्यार ना जाल्यार मंथली इन्व्हेस्टमेंट करतले जाल्यार तुमका 18% मेळटले हा तेजे बद्दल तुम्ही काय टेन्शन करून घेनाका म्हाका तुमचेर खूप इंटरेस्ट आशिल्ले ते कशें म्हणून सांगा बाबा तेजेर खूप इंटरेस्ट दिवत नाका फिक्स डिपॉझिट हिंगा तुझा तुमगेल मालकी जमीन म्हणून जाले म्हाका नाको मागेले भानगड म्हाज्यान सांभाळना आणि हे आनी खंयचे नाका हे मालकी जमीन मागेले तर खूप लोक घेऊ तयार झाला झाली ना कोण घाण सगळं हाळ घातलं ना तुम्ही बाबा तुम्ही कसलो विषय माझ्याकडे उडवले का त्याच्यावर उचल येईल हांव सर्वे ऑफिसर अजय पालकर येते सर हा अजय पालकर येत हा तुम्ही सर्वे डिपार्टमेंट आहे का ते सर्वे करते म्हटल्यार जमनी सर्वे करता काम निघून ना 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 हांव सर्वे ऑफिसर म्हटल्यार इन्शुरन्स सर्वे ऑफिसर ओहो इन्शुरन्स ऑफिसर या सर बसा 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 अजय पालकर अजय पालकर येते सर तसल्यार म्हाका एक सांगा हांव मागीर बसता फर्स्ट काम मागेले अजय पालकर हे म्हणजे जालें अजय पाल तू कोण लागता नातू हय अजयपाल तू नातू लागता म्हटल्यार अजयप्पा केन्ना वायट जालो म्हाका हे सांगा पळय भाव आपू भाव कित्याक अजयप्पा खंय दिवसा वायट जालो इतलें सांगल्यार पुरो म्हाका भाव म्हाका आनी भाव आसा दोग लोकांक सांग समाज होता न्ही हांवें तिती प्रकार सांगचे तेणी मागीर डेटी प्रकार सांगचे बेगत जावंक जाय न्ही तिथी आनी डेट अलग अलग जावं हा बरें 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 कितें काम बगी मोकळी करा बेगीन आमकां बी बेगीन जावूं जाय भाव आपू आपे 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 यो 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 हा हे बोला ना आता कितें काय म्हण हांव तुमकां मागीर सांगता अजयप्पा मन कितलो वर्सां तुमी हॉटेल बाबा विचारलं हॉटेल बाबा परफेक्ट सांगता म्हणटा ना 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 दोग लोकांक फकत खबर आसा पक्का खबर आसा म्हळ्यार तुमी हॉटेल बाबा विचारल्यार कसलें बी काम करता दिवस मॅच पडटा परत तुम्ही कोण मागीर भाव तुम्ही कोण लागता अजयपाल तुम्ही कोण लागता सगळे भाव अजयपाल हांव नातू नातू आणि हेमी कोण आता हांव तुमकां म्हाजे परिचय करिता म्हागें नांव श्रीपाद हांव इन्शुरन्स सर्वे ऑफिसर हय नांव कितें तुमगेलें श्रीपाद तुम्ही श्री पयलीं लावन घेईल का मागीर लावन घेयले पयलीं पाद आशिल्ली का म्हणजे दोगे लोकांक चूक श्री मागीर लावन घेतलो म्हटल्यार
श्री मागितलाय तुम्ही हय. पहिले तुमगेले तुमगे उलनी सल्ले असे बोललो उलनी सल्ले कामाबद्दल उलया आता तुम्ही आजाले नातू म्हणून झाले हो आजाल चलो मुखार या मुखार या. सौकाय आता बापूय मेल्यार बापायाल ती कोण धरते मग सांगा पूत पूत आता हो पूत म्हणून झालो हय. तुम्ही किती तकले तुवाल का अवचिन करून बसला ते म्हणतो हे बाय किती झालं खबर सांगा हा. बाप आमगेलो मौन आता ते हात घाल दिवस वेळी कावळ्या बी वाडी घालून जायनी एक आपोआप कळलं आता पण पण आपोआप माका बटात सांग माका तुम्ही सांगला माका बी धर म्हणला किती ते तुमच्या घरगुती विषय ते विषय हा मध्ये पडणार आता आजी मन इतले दिवस चाल म्हणून सांगतात एक फोटो बीन नानी म्हाका तुमच्या आज्याला एक फोटो उरले जाय आशिल्ले फोटो फोटो वैकुंठ समाराधने म्हणे ऍडव्हर्टाइजमेंटातील पळय थंय दिला असा फोटो कित्याक खबर आसा आज्याल फोटो घेऊन वचना आज्याल फोटोला मोबायलान फोटो काडून स्कॅन करून घेतले इतलेच नाका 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 आजार फोटो स्कॅन करत नाका आजाक आराम मागून तेव्हा 25 कोटी स्कॅन केले काहीच सुद्धा आशिल्ली रे मोबायला भितर आज्याल फोटो काडून घेतले फोटो स्कॅन कर फोटो स्कॅन आजार स्कॅन करून किती उपकार करता सांग आज्याल फोटो स्कॅन करून आम्ही ते आता आज्याल स्कॅन करू आता जाय जाईल न्ही आम्ही पेपर ऍडव्हर्टाइजमेंट आता दिली तो फोटो हाती जातो हा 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 कसं जाल्यार आता आजी बीन मेल म्हण जाले आता मुखाले उलया हा वेल कामा बद्दल उलयता उलय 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 ओव्हर ऍक्टिंग करता कसोटी पडतो तुला पाहिजे माझा माईक बंद कर म्हटले मुखाले आम्ही कामाबद्दल उलया आज्याले 1 करोड रुपये इन्शुरन्स तुमका खबर आसा हई हई तुमका खबर आस न्ही तसो नाव हिंगेला ते 1 करोड रुपये कोणा मेळटात नॉमिनी आशिल्लो का मात मेळटा आजी मन इतले दिवस जाले म्हणटा आत्ता आजी मेल्या भशेन आजा त्या नंबराने बरे करता वैलवर येता पळया जाल्यार एक भानगडला तू ये रे तुका व्हरलो बाबा मुखार हाडली तू नका तू त्यासाठी तुम्ही या पण एक भानगडला नॉमिनील नाव बरेच सारखे दिसना तुमगे बापाल नाव किती म्हणेल तुम्ही एक सांगा पड्या बाबा नाव विश्राम विश्राम फाटलं पेपर ते न्ही ना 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 दुसरेच कितें आसा तुमगे नाव गोविंद बी आसता पळया मागे नाव नॉमिनी केलं पळया उमेश बी आसता पडे रबार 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 आहे मात रबार हा पळयता गोविंद बिन्नी उमेश बिन्नी आणि कोणी आसात पैसे झालं तो उपकार होता गाडी किती खर्च करता रे आता तुमगे नाव कितें मागे गोविंद तुमगे नाव ना रे रुपा किती सध्या हेच वाढत असेल त्या मनाला लावून सामान बाहेर गेलो कोण सुंदर असा सुंदर असा कितें? कठीण असा कितें हा कठीण असा नाव सोदून काढचे कठीण असा हा एक पक्का झाला असा नॉमिनल नाव फिमेल असा रुपा असता पळय रुपा म्हाका एक सांगा आता नॉमिनल नाव फिमेल असून पक्का आले तुम्ही लग्न जाऊन कितले वर्ष जाले हांव 15 वर्सां वट्टे 25 वर्सां ना ना तुमकां 10 वर्ष जाले 15 वर्ष जाले ना आज्यान इन्शुरन्स करून 50 वर्ष जाले त्या वेळार नॉमिनी कोण उरतो तुम्ही विचार करा पळया 50 वर्सां फाटी 50 एक कडे गेला जायना मरे 50 वर्सां फाटी म्हळ्यार कोण रपतले माती खाई दिसता मी हे पेपर बीन फाटले काय आसा
तुझ्या बायले रेड चिली कमी कर म्हण हा कुंभार गेले हा चमडी खाण मारतालो 50 वर्षांसाठी कोण इन्शुरन्स काढून नॉमिनी कोणाला होतं राजानं अजय बी केला रे हा तसं बरोबर उलयत तुवें इस्पाचे उलयलो आजेल नाव कितें आंबा सांग आंबा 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 अंबा मुखार आंबा अजप्पा नायक बरोबर धाडे बरोबर बरोबर हा म्हणटा हिंग ही पळय पूज्य एकूच दिसता आणि बा दिसता पूज्य दिसता पूज्य दिसता आणि बा दिसता पळय रे बरोबर पळय हे पूज्य हे बा अदिश्यत ना दिसता हरकत ना आणि बा दिसता तुमगेल आजेर नाव अंबा म्हण जाली अंबा कपया अंबा कपया बुद्या पया तेंगे सही येऊ दे म्हाका आजेर आमी सांगला अशा सांग म्हट कितें गोबरा वयल्यार आमाक दाटून वचूं जाय म्हण तेका आमी सांगला आमाक कित्याक आजी असली न्ही आजी आसा आजी अंकोला गेल्ला हांव एक सांगता आजी उरल्यार मात्र इन्शुरन्साक पयशे मेळटले सांगितलं ना तर आमी कोणाक मेळूंक शकची ना ऑफिसरान दो हा सांगितलं ऐकया हा आजी अंकोला गेला बायेगेर गेला आणि आजो वाईट जाल्यार आजेक सांगला कित्याक काय म्हणले अजय कार्याची भयंकर प्रेम करतशी लागली अगच मात्र आजे मेळ्ळें का आजे कळ जाल्यार आजी मेल्या आजी बी आमकां मेळ्ळी तस म्हण आजेक आजे बद्दल तुमची प्रेम देवा पायतून सद्दा उदा पिता आमी तसर एक काम करा तू तुमगे आजेले येल शिवाय म्हाका काही काम करू जायना गोविंदा तुगे बायले रेडी मरे फाल्यां करा सुने गोविंद मरे ती समज हा मागे हिंगा म्हाका टाइम बी वेस्ट करना तुमगेला आजी येतरी म्हाका कॉल करा फोन नंबर सांगा फोन नंबर सांगता मागीर हांव तुमगेला आजेर सही घेता फॉर्माचेर आजी हाडल्या फॉर्माचेर सही कितले न्ही म्हाका आजेर डिटेल सगळें जाय ते डिटेल कितले म्हणून आजे मुखार सांगतालो मागे नंबर घेया 88-610 हा याद जाता 46-425 याका खूप झाले म्हाका ह्या दुःखा जाय जाल्यार म्हाका लास्टाक फाय एकच दिया 88-610 46-425 हे नंबरार म्हाका कॉल करा हा कॉल केला तशें हा तुमगेले घरा येता आम्ही कॉल करची पडली तुमगे फोन ऑन करू वन उरता म्हाका एनी टायम वन उरता त्या संग हांव ऑफिसाक काम करता बरें तर हांव येता आनी म्हाका टायम वेस्ट करना आजी येतरी म्हाका कॉल करा हा बरें बरें हांव येता म्हाका वाट पडा या तुम्ही चला बरें हा जास्त ढळलं जाता आमकां ओर जाता गोविंदा तो इन्शुरन्स आमकां दिवू येता तुगे इन्शुरन्स भरून सांगून कर्माच खंय जाले आजी आता त्यांच्या हाडची आजी कशी करता वहिनी आजी करा बरे जमणे काय ना माझ्या आजी जाऊ करतो ना किती काय ना फाटल्या टाइम आला एका कास म्हणलं या नाता बरं किती विचार किती मागतो पण ना सांगा हे काम केलं आता किती हांव पळय कॉलेजाक वयतालो पळय म्हागेले एक रिलेशनचो पयस चल्लो तो म्हाजे कॉलेजाक शिकतालो आनी तो गॅदरिंगाक आनी ताका वाड्यार नाटक जावत न्ही लेडीज पार्ट करतालो जेंट्स तो पण लेडीज रोल करतालो तो नाटकात बी नाव कितें तेगेलें तेगेलें नांव अमरीश विष्णुवर्धन बी मेळ्ळा अमरीशच मेळ्ळो तूं वाकडे जावचो आपूण घेवन तेका म्हाका तेका सगळें काम जाता पळय भायर जावन रूम आजी रूम कशें हय पळय कितें तेका रोजो तो हांव सांगता म्हाका वळखता बरो वळखता हय वहिनी तू सांगता तेका 1 लाख रुपया दिया दिव्या हय 1 करोड किती गेले समुद्र कसकस म्हणटा हय बरे हा एक काम करा वहिनी तू फोन माझी आपण गेलो दुसरं चालला पडेल तोंडाला लाल सांगणार बाबा रेडी काय ना तू चालणार फोन कर
अशा देखील रक्ता आज किती वेळ झाला येऊन आजी खपवली आता मी काम असणे हो तुम्ही एक काम करा तसं आजी होत्या वेळेस हा व्हायचा दुसरं काम कर घेता आता रडचे का असे आजी न गेला आजी आपे आपे आजी अंकोला गेलो सांगतात अंकोच्या नियोज असती येला अंकोच्या येला येला पाटलान पुढे नाही हा ना पाटला पडला पाटलान पुढे पाटलान पुढे किती म्हणता पुढे असते झाले आजी झाल्या झाल्या म्हणजे कितकत असतं कोण आजी ते लिपस्टिक लावून हे झालं गेलं प्राय आजी वैर गेला आणि आजी श्रृंगार करते असा तुम्ही आधी किती तो श्रृंगार करता अकस्मात आधी म्हणून आधी कलेक्ट किती करता तुम्ही आता सांगत पडले आता आधी करतर किती काय करूया सांभाळा काम असा दुसरीकडे मी काम असा होते फोटो आता किती बोट टाकायचे फोटो बरोबर देव पुढे देव कळून देत म्हणतो अर्थ तसा वेळ झाला येऊन अजय योगे योगे अच्छा त्या सुखील नाला हे दशणी फुल विचित्र खूप विचित्र अगे माझं लोड घेतो वाईट झाला किती मागे नेहमी वाईट झालं अरे देवा मागे नेहमी वाईट समाधान करा फोन उडे करू एकटिक करता तो मागेल बाप्पा तो पण धंदा का मागेल भूक म्हणतो रे शॉक बसलं दिसता तिथे पकडा तिथे ओव्हर ऍक्टिंग तुम्ही दुःख नका मागे कंपटेल जीवन मरण ते आंबेलातली उन्हा आहे आंबेलातली उन्हा सगळे ते विधात बरे कोण तो विधाता त्यांना कापे आपलाय त्यांना जगता भितर कोण बी शाश्वत नाही तुम्ही समाधान करिये नात्राक पडत तरी तुम्ही समाधान करिये त्याकडे वसंत कोण विधातात एक लोक असताना कमी जाणतो विधात आणि खंच्यान द्यायला जाणून समाधान करिये हा माझ्याला परिचय नाही घेता आज एक खुर्ची द्या खुर्चीवर बसली अरे पहिल्या बस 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 खुर्चीवर
बाकी एक खुर्ची देणार हा हाय साहेबा खुर्ची द्या सगळं कोणती आहे? ते बोस ते खुर्ची दे म्हणून सांगू दे खुर्ची व्हायला बेजार किती आहे का? आम्ही दुःखात बोलली खुर्ची व्हायला बेजार ना आमचे काम मात्र बेगी जाऊ असतो सांग थोडा. तुम्ही कसलं बी बेजार मी नेमका हा माझ्या काम करू येला कामा डिटेल सांगता आज्यान 25 लाखा इन्शुरन्स केले किती आहे मागे 25 लाखा इन्शुरन्स आधी केल्यानंतर आज्या नॉमिनी कोण असतो त्यांना 1 करोड रुपये मिळतात कितलं आहे? 1 करोड नॉमिनी 1 करोड रुपये मिळतात आता आज्या नॉमिनी तुम्ही म्हण झाले मागे तो बोलला तू तुमच्या नावात 1 करोड रुपये मिळतात हाव खाली कागदपत्र कंपनी होती आणि कंपनी पैसे कंपनी करता पैसे तर हे तुम्ही पैसे तुमच्या हाती मिळतात तुम्ही ते पैसे शिफ्ट करता ते तुम्ही सोडिले ते आमचं. तसं हांव फॉर्माचे फॉर्मॅलिटी हांव पुरा करता सांगा आजे हा तुमका काही प्रश्न विचारता विचारले पोरा विचारले पोरा विचार म्हणून सांगून तुम्ही कसले बेजार करता ना रे पोरा. फॉर्म भरू जाय फर्स्ट म्हणल्यार आजे तुमचं नाव किती मागे नाव अमरीश रे पोरा नाव किती तू किती ऐका नाही अमरीश म्हणलं शी, आंबा रिषभ शेट्टी आंबा रिषभ शेट्टी ही उडपीची अजयपात कित केलं तेगे नाव मुखार तेगे बाबालेच नाव दवरलो तेगे बाबा नाव रिषभ आंबा रिषभ शेट्टी तुका अमरीशच ऐकले जाणते मनीस नी माझ्या 2 दात पडला भितर दात पडला दात दिसता समाधान करूया ज्याला दुःख तुमच्या मना विचार पैसा नाव बरोबर घेतलं अंबा रिषभ शेट्टी भावाना संदीप शेट्टी भावाला नाव नाक मग नॉमिनी नाव एकूच द्या कळले अंबा रिषभ शेट्टी कसं अजय हांव एक गोष्ट तुमगेला की विचार म्हणून तुम्ही बेजार काय कोणा तरी बेजार दिसतात तुमगेलं वय कितले मागे वय 45 आज्याचं 98 वर्ष आणि आज्यानं इन्शुरन्स कडनं 50 वर्ष झाले 45 वर्ष मिळालं तुम्ही त्याला बी रमणार 45 म्हटलं किती झाले 45 90 आजी आमगेर पण जास्त शकल ना 45 वर मेसू मागीर 1 विसो 2 विसो 4 विसो हे विसा विसो पाकिटा दिसत तो आजेले किती दात पडला म्हणजे साईडीचे ह्या मध्ये हा उडत बस गप करता नका 1 लाख अजय तुम्ही बसा वय 90 आता मुखाल प्रश्न आहे तुम पोर कितले पोरा नका बोट एक आणि नका बोट किती घात काम सांगते अजय एक हा तुमका सावधानीन प्रश्न विचारता तुम्ही सावधानीन प्रश्न गडबड नका माझ्या दुकानात की सांगितलं गडबड नका तुम्ही गडबडला हा बिन गडबडता फॉर्म बरोबर बरोबर मग एक बिन मिस्टेक जाऊया ना फॉर्मात माग बाहेर कुठे बसा पहिला आज एक उदा बिदा किती हान द्यायला उदा भर किती असा एक पोरानी नात्रे कितली नात्रा 4 ही 2 नात्रा आणि तेगे 2 बायल बोत्रा 4 ही 2 नात्रा 2 बायल नाही 2 नात्रा आणि 2 नात्रा बाईल असणार आजपर्यंत फॉर्म सगळे नोट झाले अजय सही करा पोरा हा सही करणार सही करा बरोबर बोट एका बी व्यवस्था असा सगळं व्यवस्थित करणे घेऊन येतात हा तुम्ही गडबड घालला का रे गडबड घालला समज घ्या बरोबर अंगात हेच जागेच्या घाला बरोबर सही झालं बरोबर पिंदात पेपर इकडे लागणार पहिले पेपर अंगात घाला बायका आणि कसं आणि कपडे मोठे फर्स्ट पेज सेकंड पेज थर्ड पेज आकाश पात्र बाय
आणि मी सही बी तर जाय रबा, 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 रबा. बोट कट्टन वरा झालं सही झाली तशी म्हणणार मी नाही. बोट कट्टन वरा मी जास्त ना बोट आमचं लागते नाही, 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 बोट घेऊन तू. नाही त्याका नाका हपर आग म्हणून हाय. कसाला पैसे रबा, हा तुमकी सांगलो अजय फॉर्म बन कंपनी मॅनेजर लागीं तुमचे मागेल काम तुमका पयस दिवचे कंपनी करता पयस दिवचे हांव न्ही फॉर्मॅलिटी सगळं पूर्ण कर तुमका हेल्प करचे हांव कळले आता इथलं पण तुमगे फॉर्म सगळे हांव डिटेल भरून घेतला आणि तुमगेले बोर्ड बीट लावून घेतला त्याला गव्हर्नमेंटान रूल्स सांगू जायना खंड टायमाचेर खंड फॉर्म येता अनेक नवीन फॉर्म येयल्यार जे फॉर्माचे तुमचे डिटेल जाय म्हणल्यार तशें जाल्यार तुम्ही आता अनेक थोडे दिवस पुढे आंगारात पडतले हाय हाय ऐकून आंगारात पडतले अकस्मात तुमका सही तुमगे सही बी जरूरत उरल्यार हांव तुमका फोन करता फोन करता सेम नंबर आणि हे करायचा कोणाला बोट घेवायना ना ना हे काम करा हा वयता आमचं जास्तीत आमगे काम बेगीन होऊन जाय पण आमका तुमगेले हे एकूच घर तशी नाही नाही. अनेक घरा बी होते मागेर हवा ताप येते मेंदवाचा ताप केला म्हणतो भर ना अशें फुले तू धरला का हांव समाधान करता तुमगे बरे उरलेला पाहिजे बरे उद्या सांग मनशाक समाधान घेऊन उरता दारात अजय तुम्ही कसलं बी बेजार कर नाका तर तुम्ही पळय तुम्ही नात्रा आले आणि नात्रा बायलेले तोंड पळोवन सुखान कुशेन राहा जाते थोड्या दिवसात नोकरी करा पळय मागेल काम हांव जातीतलं बघी मोकळे करूंक पळयता आणि मुखार कितें जाल्यार हांव तुमगे घरा येता तुम्ही आणि जास्ती टेन्शन बी घेवं ना बरें हांव येता आणि आगे बी खंय स्थान दिवं बरें अरे तू समाज सांगू नको ते का देड शाण्या तुम्ही पयस सांगला समाज अशें अशें सांगला तर मागीर घो कोण पूण पळय तर मागीर इंट्रोड्यूस करून दिला तुम्ही नी येते ना तू नाव किती सांगते म्हाका पटक ना आंबो म्हण सांगितलं आंबो म्हण सांगला ना म्हाका पयली आपण उगडीच म्हणटालो म्हाका खंयची खबर हांवें सांगून सोडलो सांगून सोडलो चल अकरा मी त्यात म्हणटा त्यात विचार करते असा कोण हांगाच राव म्हणून सांगला म्हाका कितें आता तुका लाडका पार्ट केला पैसे दिनाशिल्ले लाडका पार्ट केला पैसे दिना कितले घेता 4 ते 4.5 रुपये घेता तितलो कोण दिसतो का विचारा आजूबाजू विचारा आमगेले काम करून दिवन वच तुम्ही 1 लाख न्ही 1.5 लाख दिता दिव्या आता तितले दिवस राव म्हणले भोर आमगे आयदन कशें जेवण कशें ते काम करता काम करणार हांव सुरक्षीत रावता म्हणटा सुरक्षीत रावता कोणी येईल तर ईडी वरती बशी आहे मुखार रात्रीच्या बाद पैकी मोकळी जाऊ झाले तू जरा 50,000 जास्तीच बाबा हवा घेऊन घेतला घरातलं काय वाटतं काय सांगता चल झाले आता घरात असं म्हणला तू बाहेर मनीस तू कसं धडक धडक होती किती बाहेर सभा बायला सांगितलं वयतलो हिंगा परत चिकोल असं समज परत चिकोल चिकनाचा कसं वयतलो चिकनातल्यान गेला समज बायला तुमकडे असत ते हो पळय अशकन होतो जाय अशकन आणि अशी करचे कोण ही बॉम्बे मिठाय कॅट वॉक करता कॅट वॉक आम्ही वॉक